नमस्कार, मी लक्ष्मी मोरे तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत तारली फ्राय। तारल्या स्वच्छ धुवून घेतल्यात कापून। आता आपण त्याला मीठ मसाला लावून घेऊया। चवीपुरतं मीठ। इथे मी कोकमाचा आगळ टाकते कारण आंबटपणासाठी पण आणि तारल्यांना बांगड्याला हिवसपणा असतो, तो आंबटपणामुळे निघून जातो। जर तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही लिंबू पण लावू शकता, चिंचेचा कोळ पण लावू शकता। हळद अर्धा चमचा, लाल तिखट आपण याला चांगलं लावून घेऊया। लावून झाला मीठ मसाला। आता आपण फ्राय करायला घेऊया। तांदळाचं पीठ आणि रवा घेतलाय, दोन्ही मिक्स करून लावायसाठी मच्छीला। तवा तापला आहे, आपण तेल टाकून घेऊया। तारल्यांना पीठ लावून घेते आणि आपण आता परतून घेऊया एक साइड। इथे तारल्या फ्राय झाल्यात आपल्या, आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया। आपली तारल्या फ्राय तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।